मी आंधी लूक होणार क्रांती खूप, पण गँगस्टा हिपहॉप नाही पसरवणार शांती सुख. हा खेळ नाही सोप्पा पण मी भीत नाही आप्पा, तू 6-9 छक्का अचानक भयानक तुला देणार धप्पा होणार बांधकाम. मी सटकी व्यक्ती थोडा माझ्यापासून लांब थांब, हुड तुझा पण तिथं सांबाटाला मानपान. मग मला नको फालतूचे बच्चन टाकू, मी तुझ्यासारखे ढकलले 56 डाकू. नको मला येड्याची चादर दाखवू, अरे त्याच चादरीत तुला घेईन मी वाकून. माझी शीट लय डेंजर आता दिन मी दाखवून, नाही बरोबर रे तुझी माझी समजून घे तू. मी सोनं तुगू मी हाकतो तुझू, तुझी तीच लायकी तुझा दुसरा फादर इथं मीच हाय की. आता सवय घे लावून जरा